की महानगर प्रमुख झाल्यानंतर पहिलाच वाढदिवस आहे. या निमित्ताने आम्ही सगळ्या शिवसैनिकांना घेऊन एक गेट टुगेदर केलं आणि पूर्णपणे नागपूर शहरामध्ये शिवसेनामय करण्याचा आम्ही एक शपथ घेतलेली आहे आणि नंबर 1चा पक्ष कसा होईल या दिवसानिमित्त ते आम्ही करणार आहोत आणि पुन्हा कॉर्पोरेशनच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त शिवसेनेचे वार्ड मेंबर येतील, नगरसेवक येतील, ही आम्ही शपथ घेतली. जास्तीत जास्त नगरसेवक कॉर्पोरेशनमध्ये निवडून आणणे हे आमची रणनीती आहे. त्याच्यावर आमचं कार्य सुरू झालेलं आहे आणि वार्डामध्ये आता शाखा वार्डात ओपन करणं, सुरू करणं हे सुरू केलेलं आहे. योजना हेच की सरकारच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या घरापर्यंत पोहोचून जनतेच्या काय समस्या असेल, कारण नागपूर महानगरपालिकेच्या दृष्टीने असू दे, सरकारकडून असू दे, आमचा शिवसैनिक त्यांच्याकडे जाईल आणि त्यांच्याकडून त्यांच्या समस्या जाणून त्यांच्या समस्याचं निराकरण करण्याचं काम आम्ही शिवसैनिक म्हणून करणार. माननीय शिवसेना प्रमुख आणि माननीय मुख्यमंत्री साहेब उद्धवजी ठाकरे यांचं व्हिजनच आहे की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या पद्धतीने आता ते पाऊल उचलले चाललेले आहे. नशिबाने पहिल्याच याच्यामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर करोनाचं मोठं संकट होतं आणि त्याच्यावर सगळ्यात चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये त्यांनी करोनाची परिस्थिती हाताळली आणि आता महाराष्ट्रामध्ये करोना आता कमीत कमी व्हायला लागलेला आहे आणि सगळ्या गोष्टी आता पूर्ववत येत आहे. लोकांमध्ये किती राहणार आम्ही त्याच्या संबंधीचं आता 2 दिवसा अगोदर सुद्धा आम्ही हे घेतलेलं होतं, आंदोलन केलं होतं. दिवसेंदिवस सर्वसाधारण जनतेच्या आर्थिक बजेट असतो तो बिघडत चाललेला आहे. पेट्रोल डिझेलचे भाव कमी करण्याच्या दृष्टीने हे सरकार त्याच्यासाठी आलेलं होतं सेंटरमध्ये, पण आता ते कमी करण्याच्या दृष्टीने काही पाऊल उचलत नसून जास्तीत भाव करण्याचा आणि सर्वसाधारण जनतेवर बोज टाकण्याचा प्रयत्न करत आहे. मध्यंतरी शिवसेनेमध्ये वादळ निर्माण झालेलं होतं, म्हणजे शिवसैनिकांच्या नियुक्तीला घेऊन काय सांगाल तुम्ही? नाही, काय होतं की प्रत्येक ठिकाणी नवीन नियुक्त्या झाल्या की जुने लोक थोडेसे नाराज होतात, पण त्यांची नाराजी आम्ही दूर करण्याचा आम्ही सगळा प्रयत्न करतो आहे आणि त्यांना सोबत घेऊन काम करतो.